आज मी एकदम श्रावण स्पेशल ह्याची थाळी बनवलेली असते. त्याच्यात कांदा आणि लसणीचा अजिबात वापर करूक नाही. तर पहिल्यांदा मी इथे बनवलेला आहे शेंगा बटाट्याची भाजी, वाटाणा आणि फ्लॉवर घालून रस्सा भाजी, सोलकढी बनवलेली आहे. त्याच्यानंतर पातोळ्या केलेल्या आहेत आणि गरमागरम असा वरण भात आणि त्याच्यावर तूप. अशी कांदा लसूण विरहित नैवेद्याची श्रावण स्पेशल थाळी बनवलेली आहे. चला तर मग पटापट मी सुरुवात करते. इथे मी अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. दोघांचं मिळून मी इथे वरण बनवणार आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आणि आतमध्ये पाणी घालून अशीच शिजत ठेवायची आहे. लगेच कुकरचं झाकण नाही लावायचं. वरचा जो हा फेस येतोय ना, हा सगळा काढून टाकायचा आणि त्याच्यानंतर आतमध्ये मीठ आणि हळद घालायची आहे आणि आपल्याला ह्याला चांगल्या 3 शिट्ट्या काढून घ्यायची आहे. या दोन्ही डाळी मस्तपैकी शिजल्या पाहिजेत, तरच वरण छान होतं एकदम. इथे 3 शिट्ट्या आलेल्या आहेत आणि मी इथे उतरून घेतलेला आहे कुकर. तुम्ही बघू शकता आपलं वरण मस्तपैकी शिजलेलं आहे. आता इथे मी वरणाला फोडणी घालते. त्याच्यासाठी एका पातेल्यामध्ये तूप घातलेलं आहे. तुपावर जिरं घालायचं आहे. बरं चमचाभर जिरं घेतलेलं आहे मी आणि ह्या जिऱ्याच्या फोडणीवर मी 1 डाऊल वरण घातलेलं आहे आणि झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे वास छान येतो वरणाला. त्याच्यानंतर इथे मी सगळं वरण आतमध्ये ओतून घेते पातेल्यामध्ये. आतमध्ये अर्धा चमचा भरून हिंग घातलेला आहे मी. व्यवस्थित असं हे वरण ढवळून घ्यायचं. आतमध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी उकळी काढून घ्यायची वरणाला. व्यवस्थित असं उकळलं की हे आपलं बनवून वरण तयार झालेलं आहे. थोडंसं असं जाडसरच असतं हे आणि थंड झाल्यावर ते अजून जाड होणार. आता मी एकदम पटापट अशी वाटाणा आणि फ्लॉवरची रस्सा भाजी बनवते. तर इथे मी वाटाणे रात्रीच भिजत घातलेले होते आणि फ्लॉवर व्यवस्थित असा बारीक करून आतमध्ये मीठ घालून थोडा वेळ तसाच ठेवून द्यायचं 10 ते 15 मिनटं. आता इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आतमध्ये मोहरी घालायची, त्याच्यानंतर हिंग घालायचं आहे आणि वर कढीपत्ता टाकायचा आहे. छान अशी फोडणी झाल्यानंतर वर पहिल्यांदा मी वाटाणे घालते. वाटाण्यांना एक ढवळ मारायची आहे आणि झाकून ठेवायचे आहे. ते एक वाफ आली पाहिजे. वाफ आली ना की वाटाणे पटकन असे शिजतात. इथे मी वाटाण्यांना एक वाफ काढून घेतलेली आहे. वाटाण्यांना वाफ आली ना की त्याचा थोडासा असा रंग चेंज होतो. आतमध्ये आता घालायचं आहे आपण चिरलेला फ्लॉवर, स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर हळद, मीठ आणि तिखट घालायचं आहे आणि वर मी बारीक चिरलेले असे 2 टोमॅटो घेतलेले आहेत. हे पण आतमध्ये घालून घ्यायचे आहेत. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं. वर आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला कमीत कमी 2 शिट्ट्या ह्याला काढून घ्यायचे आहेत. वाटाणे छान असे शिजले पाहिजेत आपले. तोपर्यंत इथे वाटण बनवते. त्याच्यासाठी खोबरं घेतलेलं आहे. थोडंसं आलं घालायचं आहे आतमध्ये आणि 4 मिरीचे दाणे घालायचे आहेत आणि हे सगळं एकदम बारीक करून घ्यायचं आहे. इथे वाटाणे माझे मस्तपैकी असे शिजलेले आहेत. एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे इथे आणि वाटण जे आपण केलंय ना, हे सगळं घालून घ्यायचं. थोडीशी अशी दबदबीतच असते ही भाजी. त्याच्यानंतर आतमध्ये मी गरम मसाला घातलेला आहे आणि व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची. वर कोथिंबीर घालायची आहे आणि इथे माझी बनवून तयार झालेली आहे वाटाणा फ्लॉवरची रस्सा भाजी. एक रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे आपली. आता मी शेंगा बटाट्याची सुकी भाजी बनवते. त्याच्यासाठी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. मोहरी घालायची आहे, हिंग टाकायचं आहे, वर कढीपत्ता घालायचा आहे आणि इथे मी 2 टोमॅटो मस्तपैकी बारीक चिरून घेतलेले आहेत. हे परतून घ्यायचे आहेत तेलावर. त्याच्यानंतर वर मी इथे घालतीये शेंगा. मी इथे शेंगा तासून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर बटाटे घातलेले आहेत फोडी करून आणि ह्याला एक वाफ काढून घ्यायची. इथे शेंगा बटाट्याच्या भाजीला एक वाफ आलेली आहे. त्याच्यानंतर आता मी इथे हळद घालतीये, मिरची पावडर घालतीये आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आणि इथे पाणी घालतीये मी, कारण शेंगा ह्या शिजल्या पाहिजेत. त्यामुळे सगळं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित अशी भाजी ढवळून घ्यायची आणि वर झाकण ठेवून आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. इथे बघू शकताय मस्तपैकी अशी आपली भाजी शिजलेली आहे. पाणी पण सगळं आटलेलं आहे भाजीचं. हे बघा बटाटा शिजलाय, शेंगा पण शिजलेल्या आहेत. हे बघा मस्तपैकी अशी भाजी शिजलेली आहे. भाजी शिजल्यानंतर वर खोबरं घालून घ्यायचं आणि वर कोथिंबीर घालायची आहे. सगळी भाजी एकजीव करून घ्यायची, व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची.
त्याच्यानंतर ह्या भाजीला एक वाफ काढून घ्यायची, कारण आपण खोबरं घातलेलं आहे आतमध्ये, त्यामुळे खोबरं पटकन खराब होतं. इथे आपल्या भाजीला एक वाफ आलेली आहे आणि आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. खूपच अप्रतिम होते ही चवीला, नक्की ट्राय करा एकदा. आता मी सोलकढी बनवते आहे, तर सोलकढीसाठी इथे खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यानंतर 1 चमचाभर जिरं घातलेलं आहे आणि 1 मिरची घातलेली आहे. आतमध्ये पाणी घालून एकदम बारीक करून घ्यायचं आहे वाटण आपल्याला. पाणी घातलेलं आहे मिक्सरमध्ये. आपल्याला ज्या प्रमाणामध्ये सोलकढी बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं आणि सोलकढी गाळून घ्यायची. आतमध्ये मीठ टाकायचं आणि इथे आगळ घातलेलं आहे मी. तुम्ही सोलं जर भिजत ठेवून घातलीत ना तरी चालू शकतात. व्यवस्थित अशी ढवळून इथे सोलकढी पण माझी बनवून तयार झालेली आहे मस्तपैकी. वर थोडीशी कोथिंबीर घालायची. आता इथे मी आल्याचं रायतं बनवते, त्याच्यासाठी खोबरं घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि 7 ते 8 फोडी आलं घालून घ्यायचे. आल्याचं रायते हे पचनासाठी चांगलं आहे. त्याच्यानंतर इथे मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आतमध्ये. मी इथे लिंबू वापरलेला आहे. तुम्हाला लिंबू नको असेल तर चिंच वापरली तरी चालू शकतं, किंवा हे पूर्ण वाटण लावून घ्यायचं आणि नंतर मग लिंबाच्या ऐवजी दही घालायचं आतमध्ये. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि इथे गूळ घातलेला आहे थोडंसं गोडसाठी, म्हणजे आंबट गोड अशी चव छान येते रायत्याला. पाणी घालून हे आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे आल्याचं रायतं. हे बघा मस्तपैकी असं बारीक झालेलं आहे. हे मी एका भांड्यामध्ये काढून ठेवते आहे. आता मी महत्त्वाचा मेनू म्हणजे पातोळ्या बनवते आहे, तर त्याच्यासाठी इथे मी 1/2 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि तेल घालायचं आहे आणि हे पाणी छान असं उकळलं ना की आतमध्ये आपल्याला 1/2 वाटी पीठ टाकायचं आहे. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे इथे मी. पीठ घालून व्यवस्थित ढवळून हे झाकून वाफ काढून घ्यायची. इथे बघा छानपैकी असं पीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे. थंड करत ठेवणार आहे मी. तोपर्यंत आता मी गूळ खोबरं बनवून घेते. तूप घातलेलं आहे एका कढईमध्ये. 1 वाटी गूळ आणि 1 वाटी भरून असं खोबरं घेतलेलं आहे. हे दोन्ही व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. गूळ आणि खोबरं हे मंद आचेवर ना व्यवस्थित असं परतून भाजून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे आणि थोडं जायफळ किसून घालायचं. मग जायफळाचा वास मस्त येतो. आणि हे बघा इथे माझं गूळ खोबरं बनवून तयार झालेलं आहे. आता मी इथे पीठ हे जे थंड करत ठेवलेलं ना ते मळून घ्यायचं आहे. थोडंसं असं पातळसरच मळायचं मोदकापेक्षा. आणि हळदीच्या पानाला इथे तूप लावून त्याच्यावर ही लाटी करून हे असं व्यवस्थित थापून घ्यायचं. आतमध्ये हे गूळ खोबऱ्याचं सारण भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित असं बंद करून घ्यायची. बघा अशा पद्धतीने ही पातोळी बंद करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या पातोळ्या बनवून घेणार आहे. ही बघा मस्त अशी बनवून झालेली आहे. मोदक पात्र घेतलेला आहे मी. त्याच्यावर जाळी ठेवायची आहे पाणी घालून आतमध्ये आणि व्यवस्थित अशा ह्या पातोळ्या मांडून घ्यायच्या आहेत आतमध्ये आणि वर झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनटं मस्तपैकी अशी वाफवून घ्यायच्या. हे बघा इथे मी जाळीवर काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे पाणी धरत नाही त्याला. आणि छान अशा आपल्या पातोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे इथे मी कांदा लसूण काहीही न वापरता एकदम श्रावण विशेष थाळी बनवलेली आहे. नक्की ट्राय करा आणि असाच मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.